नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत शहरातील पोलीस स्टेशनच्या हद्दीलगत एका बूट व्यावसायिकाने गेल्या 4 ते 5 वर्षापासून शेड मारून चप्पल बूट विक्रीचा व्यवसाय सुरू केला. शहराला लाभलेले प्रशिक्षणार्थी पोलीस उप अधीक्षक सचिन थोरबोले यांनी पोलीस स्टेशन हद्दीलगत असलेल्या बूट व्यावसायिकास दुकान अतिक्रमित जागेत आहे ते काढून घेण्याबाबत ग्रामपालिकेस पत्र दिल्याने पालिकेकडून देखील दुकान 3 ते 4 दिवसात काढून घेण्याच्या तोंडी सूचना दिल्यानं बूट व्यावसायिकावर उपासमारीची वेळ आली आहे. याबाबत बूट व्यावसायिक महेश पठारे यांनी अधिक माहिती दिली. आणि आमच्याच माग का बरं ते अशी लागलेले आम्हाला ते काही समजत नाही. आणि मी एक गरीब कुटुंबमधला मी तरुण मनुष्य आहे का आम्हाला आहे ना त्यांना त्रास देण्यात कुठलाही हे नाही. आम्ही एका बाजूला आहे आमचं, आम्ही काम करतो, पोट भरतो आणि त्यांना आम्हाला आहे ना त्रास देण्यात येणार काही अर्थ नाही. आणि हे का बरं असं कशामुळं करतात ते, कारण या कोरोनाच्या या 3-4 महिन्याच्या पार्श्वभूमीवर आम्हाला एवढा त्रास झालेला आहे का आम्हाला कोणाचं देणं घेणं करता येत नाही. कुठून तरी आम्ही ना बँकेचं काही कर्ज काढून आम्ही माल भरला आहे आणि त्याच्यावर आम्ही पोट भरतोय. आणि 3-4 महिन्यापासून आम्हाला कोणाचा रुपये देता नाही आला. आज पोट भरण्याची खूप मोठी हे झालेली आहे, नुकसान म्हणजे काय करावा हे सुचत नाही. आणि आमच्यापासून यांना कुठलाही त्रास नसताना हे आम्हाला आहे ना विनाकारण त्रास देतात. हे तर याच्यावर आहे ना काही आता भूमिका घ्यावा आम्हाला हे समजत नाही. आमच्यावर उपासमारीची ना वेळ आलेली आहे तर साहेबांना आहे ना विनंती करून सांगणं आहे का आमच्यावर असं आहे ना अत्याचार अन्याय करू नका. आम्ही आमचा जन्म इथला आहे, आम्ही 45-50 वर्षापासून इथले रहिवासी आहे. कोणाचा त्रास नसताना हे साहेब आले आणि आम्हाला विनाकारण त्रास देतात. याच्यावर मग आम्ही काय केलं पाहिजे, मग कसं आहे आमच्याकडून येणार काही येणार असा चुकीचा म्हणा का आत्मदहनाचा विषय म्हणा का असं आहे ना विनाकारण येणं नाही झालं पाहिजे. सदर प्रकारामुळे बूट व्यावसायिक महेश पठारे यांनी पोलीस स्टेशनच्या अनागोंदी कारभारावर नाराजगी व्यक्त केली आहे. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी रावसाहेब उगले, पिंपळगाव बसवंत.